नमस्कार मित्रांनो, इंटरव्ह्यूच्या पहिल्या भागामध्ये आपण होतकरू वकिलांना आणि वकिली क्षेत्रामध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कुठले कुठले क्षेत्र अवेलेबल आहेत, वकील झाल्यानंतर कुठली कुठली काळजी घ्यावी, कशी आव्हानं आहेत हे आपण जाणून घेतलं. आत्ताच्या दुसऱ्या भागामध्ये ॲडव्होकेट हेमंत धर्माधिकारी सरांकडनं आपण त्यांनी हँडल केलेल्या अनेक केसेस, रंजक किस्से हे ऐकणार आहोत. सर, पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत. धन्यवाद. सर, तुमची सुरुवात वकिली क्षेत्रामध्ये कुठल्या अशा केसेसमधून झाली, कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्ही पहिले केसेस हँडल केली? वकिली क्षेत्रात माझी पहिली केस ही माझ्या मित्राकडनं आलेली होती. त्याची इंडस्ट्री होती मेटाकॅप म्हणून. आपण औषधाच्या बाटलीवरची जी बुचं असतात ॲल्युमिनियमची, ती मॅन्युफॅक्चर करणारी ती कंपनी होती. आणि त्या कंपनीची पहिली केस टॅक्सेशनची होती, जी 1998 साली मी टॅक्सेशन ट्रिब्युनलपुढे मांडली. त्यामध्ये कायद्यामध्ये असं होतं की रॉ मटेरियल, कच्च्या मालावरचा जो काही टॅक्स आहे तो तुम्हाला पक्का माल मिळताना त्याचं सेट ऑफ मिळतो की तो वापरता येतो, त्याला त्या कायद्यामध्ये मॉडवॅट म्हणायचे. त्याच्या संदर्भात ती केस होती आणि त्या केसमध्ये तो जो निर्णय झाला तो आमच्या बाजूने झाला. ती माझी पहिली केस. टॅक्सेशनमधनं तुम्ही सुरुवात केली आणि नंतर काही कालावधीने तुम्ही एक CBI लॉयरची पण भूमिका बजावलेली आहे. एक CBI लॉयरची केस माझ्याकडे अशीच आली. त्यामध्ये ती जी केस होती ती एका ट्रस्टच्या विरुद्धात होती. त्या ट्रस्टने एका नॅशनलाइज बँकेमध्ये फिक्स्ड डिपॉझिट ठेवलं होतं. त्या फिक्स्ड डिपॉझिट ज्या ट्रस्टचं होतं त्याच्यावरती त्या ट्रस्टच्या चेअरमनच्या मुलाने लोन घेऊन ते बिझनेसकरता वापरले. आता ट्रस्टचे जे फंड्स असतात ते ट्रस्टकरताच वापरले जातात, दुसऱ्या कुठल्याही गोष्टीकरता वापरता येत नाही. त्यामुळे त्या नॅशनलाइज बँकेच्या बँक मॅनेजरच्या विरुद्ध, त्या ट्रस्टच्या विरुद्ध आणि त्या ट्रस्टच्या चेअरमन आणि त्याच्या मुलाच्या विरुद्ध केस होती. त्या केसमध्ये माझ्या पहिल्याच पदार्पणामध्ये मी त्या केसमध्ये त्या सगळ्या गोष्टीवरती स्टे दिला. त्यामुळे जे ट्रान्सफर झालेले होते पैसे ते त्यांना वापरण्याची बंदी घातल्या गेली. त्यांच्या ट्रस्टच्या कामापुरतं त्यांचं हॉस्पिटल चालू होते, त्याकरता लागणारा खर्च फक्त ते घेऊ शकत होते, त्या व्यतिरिक्त खर्च करण्याची त्यांना पूर्णतः बंदी पाडली. ती माझी पहिली केस होती जिकडे मी CBI लॉयर म्हणून अपियर झालो, तिथेही चॅरिटी कमिशनर पुढे. क्या बात है. सर, आपण याच्या व्यतिरिक्त एक लुब्रिझॉलची पण केस तुम्ही हँडल केलेली आहे, इंटरेस्टिंग केस आहे, त्याबद्दल आम्हाला माहिती सांगा. आता मी ज्यावेळा टॅक्सेशनला सुरुवात केली लुब्रिझॉलमध्ये, मी त्यांच्या काही लँड मॅटर्सच्या केस होत्या ज्या MIDCच्या संदर्भातल्या होत्या, ज्या एन्व्हायरमेंटल लॉच्या संदर्भातल्या होत्या, त्या केसेस मी हँडल केल्या होत्या, त्यामुळे माझी त्यांची ओळख होती. त्यांच्याकडे एक अचानक अशी केस आली की ज्यामध्ये त्यांचं जवळजवळ 1 ते 1.5 कोटीचा रिफंड होता. आणि त्यांनी त्यांच्या त्यावेळच्या त्यांचे जे काही वकील होते त्यांना विचारलं होतं, मोठे वकील होते, मोठ्या फॉर्म्स होत्या, त्यांनी सांगितलं हा रिफंड मिळणार नाही. तर ते माझी मी तिथे मागे वेगळ्या कामाकरता गेलो होतो, तर त्यांनी मला विचारलं साहेब ह्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे का. आणि त्या तोपर्यंत त्यांना हे माहीत नव्हतं की मी टॅक्सेशन पण बघतो, त्यांना वाटलं की मी एन्व्हायरमेंटलाच बघतो. तर म्हटलं हो करता येईल ना, त्यामुळे तुम्ही करू शकाल का? म्हटलं हो करू शकेन. त्यांनी मला वकीलपत्र दिलं आणि त्यांची ती केस मी जिंकली आणि त्यांना जवळजवळ 1.5 कोटीचा त्यावेळा फायदा झाला. आता हे झाल्यानंतर त्या क्लायंटचा माझ्यावरती विश्वास बसला. त्यानंतर त्यांची एक दुसरी केस होती, त्या केसमध्ये गंमत अशी होती की त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग ते काय करायचे, ते काय करतात, तर ते एक ऑइल प्रोसेस करतात आणि त्यातून ते केमिकल ॲडिटिव्ह बनवतात, जे केमिकल ॲडिटिव्ह आपल्या लुब्रिकंट ऑइलमध्ये लागतं मोटर कारच्या, ते टाकल्यानंतर त्याची इफिशियन्सी वाढते. तर ते जे केमिकल ॲडिटिव्ह बनवायचं जे प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये सगळ्यात शेवटचा जो प्रोसेस होता तो म्हणजे फिल्ट्रेशन. त्याकरता एक वेस्ट फिल्ट्रेशनचे एक मॅट असते, ती मॅट वापरली जायची. ते फिल्ट्रेशन झालं की त्या मॅटचं पूर्ण केक्स व्हायचा, तो असा वेटेड केक असायचा, त्याला ते वेस्ट फिल्टर केक म्हणायचे. तो केक जो आहे त्यामध्ये अनेक ॲडिटिव्ह्स केमिकल गेल्यामुळे तो डेंजरस, एन्व्हायरमेंटला डेंजर असलेला होता. पण ते काय करायचे, त्या सुरुवातीला काजूबाजूला खड्डे होते, जमीन होती मोठी, त्या जमिनीमध्ये पुरायचे. पण तिकडल्या गावकऱ्यांनी कंप्लेंट केली कारण त्यांच्या कॅटल फील्डला त्याचा दुखा झाला. म्हणून मग ते त्यांनी काय करायचं, ह्याचं कसं प्रोसेसिंग करायचं, तर तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्या फिल्टरमध्ये त्यांचे केमिकल ॲडिटिव्ह्स पण आतमध्ये आहेत. म्हणून त्यांनी टेंडर मागवलं, टेंडर पाहुणे अनेक लोकांनी त्याला हे दिलं, त्यांची टेक्नॉलॉजी डेव्हलप केली, त्यातून ते अडकलेलं ॲडिटिव्ह आहे ते बाहेर काढायचं, उरलेलं जे वेस्टेज आहे
त्याला ट्रीट करायचं एन्व्हायरमेंटली फ्रेंडली करण्याकरता, आणि मग ते काढून टाकायचं. दॅट कॅन बी यूज फॉर रोड ऑर एनिथिंग. पण त्याच्यामध्ये एक्साईजची केस आली. एक्साईजवाल्याने सांगितलं की तुम्ही जे हे हा जो फिल्टर केक फुकट देता तो तुम्ही या व्हॅल्यूने दिला पाहिजे. आणि त्याकडून त्याच्यावरती टॅक्स इव्हेशनची केस टेकली की आम्ही सक्सेसफुल झाले. आम्ही दाखवले तीन मुद्दे. एक तर तो वेस्ट केक फिल्टर केक आहे, तो मॅन्युफॅक्चर म्हणजे कुठल्याही प्रकारे उत्पादित नाही आहे. कारण एक्साईज ॲक्ट जो आहे, एक्साईज टॅक्स आहे, हा उत्पादनावरती आहे. उत्पादन काही झालं तरच आहे, त्यामुळे ते उत्पादित प्रॉडक्ट नाही आहे. दुसरं त्याचं व्हॅल्युएशन निगेटिव्ह आहे, त्यामुळे त्याला व्हॅल्युएशन होऊ शकत नाही. तिसरं ते मार्केटेबलच नाही आहे, कारण त्याला निगेटिव्ह आहे, ते डेंजरसच आहे, ते कोणी ते विकत घेऊ शकत नाही. आणि ह्या तिन्ही मुद्द्यावरती आम्ही ती केस सक्सेसफुल झाली, असा त्यातला अनुभव आहे. सर, लुब्रिझॉल केस नंतर मला तुम्हाला घेऊन जायचं गुजरातला. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे साबरमती रिव्हरफ्रंट. तर एक साबरमती रिव्हरफ्रंटची पण केस तुम्ही हँडल केली होती, त्या केसबद्दल आम्हाला सांगा ना. साबरमती रिव्हरफ्रंट हा ज्याने आधीच आता हे रिव्हरफ्रंट झाल्यापासून त्याने बघितलं असेल तर ते एक अहमदाबादमधलं सगळ्यात सुंदर ठिकाण आहे. पण त्याच्या आधी साबरमती रिव्हर आणि आपली मिठी रिव्हर मुंबईतली सारखी होती. बाजूने जाताना पण नाकाला रुमाल लावल्याशिवाय जाऊ शकत नव्हता, अशी परिस्थिती होती. ते नरेंद्र मोदीने आणल्यानंतर त्यांनी त्यांचं एक व्हिज्युअलाईज केलं की नाही, ह्याच्यातनं चांगले वॉटरवेज होऊ शकतात, ह्याच्यातनं पाणी आलं जर हे स्वच्छ केलं, बाजूला घाट बांधले व्यवस्थित. म्हणून त्यांनी ते रिव्हरफ्रंट म्हणून त्यांनी एक स्पेशल व्हेकल कॉर्पोरेशन म्हणून एक स्पेशल व्हेकल स्थापन केलं. त्यांनी त्यांचं त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिले. त्यातल्या एक कॉन्ट्रॅक्टरकरता मी केस लढलो, ती म्हणजे आय टी डी सिमेंटेशन. सर्व्हिस टॅक्स डिपार्टमेंटचं म्हणणं होतं की ती तुम्ही इंडस्ट्रीयल कन्स्ट्रक्शन सर्व्हिस करताय तर त्याच्यावरती सर्व्हिस टॅक्स लागला पाहिजे. आमचं म्हणणं होतं की आम्ही रिव्हर बेडशी निगडीत आहे तर ते एक्झम्पशनमध्ये येतं, ते त्याच्यामध्ये म्हणजे डेफिनेशनमधूनच एक्झम्प्टेड आहे, त्यामुळे त्याच्यावरती टॅक्स लागू शकत नाही. हे आमचं म्हणणं शेवटी ट्रिब्युनलमध्ये मान्य झालं. ते जरी हायकोर्टला चॅलेंज झालं तरी हायकोर्टचं चॅलेंज त्यांचं फेल गेलं डिपार्टमेंटचं. आणि त्यांचे अनेक कोटीचा जो त्या प्रोजेक्टवरती लोड आला असता त्याच्यातून सुटका झाली. सर, गुजरातमधून आता परत आपण महाराष्ट्रामध्ये येऊ. आणि महाराष्ट्रामध्ये आपण एक केस हँडल केलेली की मुंबई युनिव्हर्सिटीच्या व्हाईस चॅन्सलरची केस, तर याबद्दल आम्हाला माहिती सांगा ना. त्यावेळेला युनिव्हर्सिटीचे व्हाईस चॅन्सलर जे नेमले गेले होते त्यांची नेमणूक ही त्याला लागणाऱ्या अर्हता ज्या होत्या त्या अर्हतांच्या अटी पूर्ण न करता ती नेमणूक झालेली होती. आता काय अर्हता असतात, तर तो माणूस पी एच डी पाहिजे, त्यानंतर त्याने त्याचा प्रोफेसरचा अनुभव पाहिजे 5 वर्षाचा, आणि तो कुठल्या तरी संस्थेचा प्रिन्सिपॉल तरी पाहिजे. ह्या सगळ्या अर्हता होत्या. ते जे महाशय सिलेक्ट झाले त्यांचा ह्याच्यातल्या कुठल्याही अर्हता पूर्ण झालेल्या नव्हत्या. म्हणून ती अपॉइंटमेंट आम्ही चॅलेंज केली होती. त्यांचे दुसरे कॉन्टेस्टंट होते ए डी सावंत म्हणून, तो माणूस सायंटिस्ट होता, त्याची पी एच डी बऱ्याच वर्षापूर्वी, त्यानंतर ते प्रोफेसर होते, ते प्रिन्सिपॉल होते. आणि त्या ते आधी राजस्थान युनिव्हर्सिटीचे व्हाईस चॅन्सलर पण होते. अशा माणसाला डावलून दुसऱ्या माणसाला कहरता नसल्या माणसाला ते व्हाईस चॅन्सलरसारख्या पदवीवर बसवलं होतं, प्रतिष्ठेच्या पदावर. म्हणून ते आम्ही चॅलेंज केलं. तो लढा 4 वर्ष दिला. 4 वर्षानंतर मुंबई हायकोर्टाने सांगितलं की नाही, हे जी सिलेक्शन झालेलं हे चुकीचं आहे, आणि त्यांना स्टेप डाऊन करावं लागलं. ते झाल्यानंतर त्यांनी सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टातनं बॉम्बे हायकोर्टच्या केसला स्टे आणला. त्यानंतर त्यांनी काय परत ते रिजॉईन झाले. आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की ते बॉम्बे हायकोर्टचा निर्णय बरोबर होता. अशा तरी तो प्रदीर्घ लढा आहे. आता तो जर लढा जर न्यायाधीश आम्हाला 2 वर्षात आटोपला असता तर जे माणूस तळमळीने जो लायक माणूस होता त्याला न्याय मिळाला असता, ते व्हाईस चान्सलर झाले असते. आमचं दुःख तेच आहे की त्यांना न्याय नाही मिळाला. परंतु एक लॉ सेटल झाला की तुम्ही अशा तऱ्हेने कायदा धाव्यावर बसवू शकत नाही. जे राजकारणी असतात त्यांना नेहमी कायदा धाव्यावरच बसवायचा असतो, कायदेशीर कुठलीही गोष्ट करायची नसते. हा त्यातला धडा आहे. तर त्यांनी आता 10 वेळा आता परत राजकारणी तसेच आहेत, ते सुधरत नाहीत कधीच. अजूनही व्हाईस चान्सलरच्या काही अपॉइंटमेंट अजूनही अशाच होत आहेत. तर हे त्यांनी आपल्या मर्जीतल्या लोकांना प्रतिष्ठेच्या पदावर बसवणं कमी करावं, त्यामुळे समाजाला वेगळा संदेश जातो आणि समाज मनावरती परिणाम पडतो.
त्यामुळे आम्हाला आनंद एक आहे की त्या पर्टिक्युलर वृत्तीला आम्ही धक्का देऊ शकतो आणि आम्ही जिंकू शकतो. क्या बात आहे सर. मुंबई युनिव्हर्सिटीमधून आपण आता येऊ भांडुपला, तर आपली एक इंटरेस्टिंग केस आहे 14 काळा केस. तर काय आहे ही 14 काळा केस भांडुपची? ती एक फार इंटरेस्टिंग केस आहे. भांडुपला एक इंडस्ट्रीयल गाळे बांधलेले आहेत, ते त्यांनी त्या प्रत्येक गाळेवाल्याला सुरुवातीला भाड्याने दिले लँडलॉर्डने, आणि नंतर भाड्याची ॲग्रीमेंट कन्वर्ट करून ओनरशिप दिली. हे झाल्यानंतर त्याच्यापुढे मोठा प्लॉट होता. प्रत्येक माणसाला स्वतःचा प्लॉट डेव्हलप करण्याचा अधिकार नक्कीच आहे, परंतु त्याने तो प्लॉट डेव्हलप करताना ह्यांना जो रोड दिला होता गाळ्यांना, त्या रोडचा FSI घेऊन तो रोड छोटा करण्याचा कार्यक्रम करायचा प्रयत्न केला. त्याला आम्ही चॅलेंज केलं. सुरुवातीला सिव्हिल कोर्टाने, सिटी सिव्हिल कोर्टाने आम्हाला आमचा निर्णय आमच्या बाजूने दिला. सांगितलं की असं करता येणार नाही, कारण तुम्ही त्यांना ॲग्रीमेंटमध्ये लिहून दिलं की तुमचा ॲक्सिस रोड या या स्क्वेअर फुटाचा असेल, या रुंदीचा असेल, या लांबीचा असेल, प्लस त्यांच्या गाळ्याच्या बाहेर माल लोड अनलोड करण्याकरता एवढी जागा मोकळी असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ॲग्रीमेंटमध्ये लिहून दिलेल्या आहेत, त्यामुळे ते ॲग्रीमेंट तुमच्यावरती बंधनकारक आहे. त्याच्या त्या निर्णयाविरुद्ध हायकोर्टात तो बिल्डर गेला, पण हायकोर्टात पण त्याचं अपील फेल गेलं. अशा तऱ्हेने त्या 14 गाळ्यावाल्यांचं जे ते आधीपासून वसलेले आहेत, ते गेले ते तिथे 20 वर्ष धंदा करतायत, त्यांचा जो अधिकार काढण्याचा प्रयत्न होता बिल्डरचा, तो काढण्याचा प्रयत्न आम्ही संपूर्ण निष्फळ केला, ह्याचा आम्हाला आनंद आहे. असं क्रिमिनल आपण केसेस बघितल्या, सिव्हिल केसेस बघितल्या, कॉर्पोरेट केस बघितल्या, अजून एक वेगळ्या प्रकारचं क्षेत्र आहे जे सामान्य माणसाच्या जीवाचं क्षेत्र आहे, ते म्हणजे फॅमिली मॅटर्स. तर तुम्ही 2 अशा फॅमिली मॅटर्स केस हँडल केल्या आहेत, त्या खूप इंटरेस्टिंग आहेत, आणि प्रेक्षकांना मला सांगायचं की तुम्ही या केसेस एंडपर्यंत ऐका, कारण एंडलाच काहीतरी सस्पेन्स रिव्हील करणार आहेत. सर सर या फॅमिलीच्या किंवा डिवोर्स मॅटरबद्दलच्या या 2 केसेस. माझ्याकडे एक केस ओळखीत ना आली, मुलगा आला आणि ते कुटुंबाला 2 मुलं होती, मुलगी मोठी होती, मुलगा लहान होता, आणि नवऱ्याला डायव्होर्स नको होता, बायकोला डायव्होर्स पाहिजे होता. बायकोने प्रयत्न केला की नवऱ्याला च्या डोक्यावरती परिणाम झालेला आहे. ती केस लढताना मी जवळजवळ अर्धा मानसिक तज्ज्ञ झालो. सगळी मानसिक रुग्णांविषयीची पुस्तकं आहेत, जवळजवळ 8-10 पुस्तकं मी वाचली, कारण मला एका सायकॅट्रिकचा क्रॉस एक्झामिनेशन घ्यायची होती, आणि त्या क्रॉस एक्झामिनेशनमध्ये मी त्याला अनेक प्रश्न विचारले, आणि मी जे काही पुस्तकातून वाचलं होतं तो सगळ्यात शेवटचा प्रश्न फार इंटरेस्टिंग होता. त्याला म्हटलं की तुम्ही इतक्या वेळामध्ये माझा क्रॉस तुमची चालू आहे, तुम्ही दर 15 मिनिटांत कोर्टाची परवानगी घेऊन बाहेर जाऊन सिगरेट पिऊन येत आहे, तर हे दर 15 मिनिटांत सिगरेट पिणं हा पण एक मानसिक रुग्णाचा प्रकार आहे असं माझ्या वाचनात, हे बरोबर आहे का? त्याने उत्तर दिलं हो. तर मी कोर्टाला सांगितलं, एक मानसिक रुग्ण दुसऱ्या माणसाला मानसिक रुग्ण कसा ठरवू शकतो, बरे जरी डॉक्टर असला तरी. त्यामुळे त्याची साक्ष ही रद्दबातल, त्याचं ओपिनियन रद्दबातल झालं. माझ्या क्लायंटला मानसिक रुग्ण म्हणून डायव्होर्स जे मागितला होता तो त्यांनी नाकारला, पण दोघा नवरा बायकोंचं पटत नाही या मुद्द्यावरती त्यांनी डायव्होर्स दिला. त्यावेळा एक मोठा प्रश्न तिथे निर्माण झाला की मुलांचं काय. ज्यावेळा कुठल्याही नवरा नवरीला मी सांगेन की तुम्हाला मुलं झाली तर डायव्होर्सला जाऊ नका, मुलांवरती वाईट परिणाम होतात, तर मी कोर्टाला विनंती केली की या मुलांचं माइंड तुम्ही जाणून घ्या, त्यांचं वेलफेअर बघायला लागतं. सर ती मुलं संज्ञान होती, 5 वर्षापेक्षा मोठी होती. हो, 10 वर्षाचा मुलगा होता, 12 वर्षाची मुलगी होती, ॲडोलसंट एज होतं. तर कोर्टाने माझी विनंती मान्य केली, त्यांना चेंबरमध्ये बोलून त्यांचं मन जाणून घेतलं, आणि दोघांनी सांगितलं त्यांना वडिलांकडे राहायचं आहे. आता अशा परिस्थितीमध्ये कायदा सांगतो की मदर इज अ नॅचरल गार्डियन, आता काय कसं करायचं. तर मी माझ्या क्लायंटशी बोललो, त्याने म्हणाला, तो म्हणाला की मला दर 15 दिवसांत ॲक्सेस जरी मिळाला मुलांचा माझ्याकडे घेऊन जाण्याचा तरी मला चालेल, कारण ठीक आहे आईबरोबर राहिले पाहिजे. आणि मग ती मुलं सुरुवातीला 15 दिवसात एकदा येते, हळूहळू ती कायमच आपल्या वडिलांकडे राहायला आली, आणि नंतर कालांतराने त्याची बायको देखील त्याच्याकडे राहायला आली. त्यांचा डिव्होर्स झाला असताना पण ते एकत्र आले आणि झालं परत ते सेटल झालं आणि परत एकत्र आले. त्या केसचा एक असा आदमी कारण की शेवटी कुटुंब वाचलं. अच्छा, क्या बात. असाच एक अजून एक आपली केस तुम्ही, अजून एक अशीच इंटरेस्टिंग केस आहे.
की दोघंही तरुण अगदी नुकतंच लग्न झालेले, माझ्याकडे ती तरुणी आली, तरुण दुसऱ्या माझ्या वकील मित्राकडे गेला आणि आम्ही दोघांनी केस स्टडी केली. आता त्यामध्ये काय होतं की दोन्ही कुटुंब फार वजनदार कुटुंब, एक MLA तर एक पोलिसातले DGP असे दोन अपोनंट. आम्हाला लक्षात आलं की दोन कुटुंब भांडत आहेत, माणूस नवरा बायकोंमध्ये भांडण नाही आहे, भांडण आहे त्या दोन कुटुंबातलं आहे, तू मोठा की मी मोठा, इगो. तर आम्ही त्या दोघांना बसवलं, म्हटलं बाबा तुम्हाला भांडून काही मिळणार आहे का, त्यापेक्षा तुम्ही ॲज अ मित्र म्हणून वेगळे व्हा ना. दोघंही ॲग्री झाले, त्यांचा म्युच्युअल डायव्हर्स झाला आणि खरी गंमत म्युच्युअल डायव्हर्स नंतरचे. डायव्हर्स झाल्यानंतर ती मुलगी ज्याला माझी क्लायंट, ती त्यावेळा फॉरेन युनिव्हर्सिटीला जाऊन तिला शिक्षण करायचं होतं, तिला ॲडमिशन झाली होती, तिला फॉरेनला जायचं होतं आणि ती नवऱ्याच्या घरात राहत होती. त्याच्यावरती मी आमच्या वकिली डावपेचामुळे नवऱ्याला घरामध्ये प्रवेश बंदी केलेली होती. तर आता डायव्होर्स झाला आहे, तेव्हा तो येणार तर मग कसे एकत्र राहणार म्हणून ती म्हणे मला भाड्याने 15-20 दिवसाकरता घर दुसरं बघायला पाहिजे, पण ते 15-20 दिवसाकरता घर मिळणं भाड्याने हे मुश्किल. तिने मला सांगितलं असं असं प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही त्याला सांगता का 15 दिवस. तर मी फोन केला समोरच्या लॉयरला, त्याने मला त्याच्या क्लायंटचा नंबर दिला, त्याला मी फोन केला, तुम्हाला राहू दे ना काय हरकत नाही, आज जायव झालं पण आधी आम्ही नवरा बायको होतोच ना, राहून दे हरकत नाही. त्याने राहायला परवानगी दिली. त्यानंतर दुसरा प्रॉब्लेम झाला त्या मुलीला की त्याला फॉरेन जायला लागतं, ते फिक्स डिपॉझिट ठेवायला लागतं व्हिसा करता, तर ते तिच्या वडिलांनी अरेंज केलं होतं पण यायला वेळ होता आणि हिचं तिकडल्या ॲडमिशनचा पिरियड संपत होता. तर तिने मला विनंती केली, म्हटलं बाय माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत. तर मी परत तिच्या त्या आधीच्या नवऱ्याला विनंती केली की बाबा असं असं आहे, तू काही मदत करू शकतो का, तुम्हाला मी ट्रान्सफर करतो ना माझे पैसे. त्याने पैसे ट्रान्सफर केले आणि त्यानंतर तिचं शिक्षण झालं. शिक्षणानंतर ते दोघं परत आल्यानंतर ते दोघं माझ्याकडे पेढे घेऊन आले आणि ते परत रिमॅरी झाले. खूपच इंटरेस्टिंग आहे. त्या अशा गोष्टी अनेक घडतात माणसांमध्ये. ज्यावेळा दोन व्यक्ती असतात, बायको आणि नवरा, ह्यांच्यामध्ये आपसामध्ये जी तेढ होते ती केवळ डिफरन्स ऑफ ओपिनियनने होते. ती त्याच वेळा दोघांनी समजून घेतलं एकमेकांना, दोघांमध्ये संवाद साधला गेला, तर त्या गोष्टी मिटू शकतात आणि ते लग्न वाचू शकतं. त्यामुळे प्रांसाने लग्न वाचवण्याचा प्रयत्न करावा लग्न मोडण्यापेक्षा. त्याकरता दोन्ही बाजू समजूतदार असायला लागतात, तर ते शक्य होतं. सर अजून एक इंटरेस्टिंग केस तुम्ही हँडल केली, ती म्हणजे NCERT ची. तर NCERT ची काय केसेस होती, काय केस होती ती? आता पहिल्यांदा मी तुम्हाला NCERT म्हणजे काय ते सांगतो. NCERT म्हणजे नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनल. आता हे ट्रिब्युनल जे स्थापन झालं ते आपल्याकडे IBC कोड म्हणून एक नवीन कोड आला. आधी कंपनी लॉ होतं, कंपनी लॉच्या केसेस ह्या हायकोर्टला चालायच्या. कंपनी लॉच्या केसेस म्हणजे वाइंडिंग अप केस, अशा केसेस त्या हायकोर्टला चालायच्या. आता IBC कोड जो आहे, इन्सॉल्वन्सी बँकरप्सी कोड, तो कोड इंट्रोड्यूस झाल्यानंतर NCERT या न्यायपालिकेची नेमणूक झाली. त्या NCERT मध्ये तुम्ही ज्या कंपनीशी व्यवहार करता त्या कंपनी व्यवस्थित चालते की नाही चालते, का त्याचं व्यवस्थापन चुकीचं आहे, ती कंपनी वेळेवर लोकांना पैसे देते का, या सगळ्या केसेस तिथे चालतात. तर माझ्याकडे एक केस अशी आली, माझा एक मित्र होता तो आता वारला, पण तो आला तेव्हा तो असाच एकदम उद्विग्न झालेला होता, कारण तो एका कंपनीमध्ये डायरेक्टर होता, त्याला डायरेक्टर म्हणून पगार मिळत होता आणि त्याला डायरेक्टर म्हणूनचा जो पगार आहे तो जवळजवळ 1.5-2 वर्ष मिळाला नाही आणि त्या काळात त्याला त्या पैशाची अत्यंत निकट होती, कारण त्याला कॅन्सर झाला होता, कॅन्सरची सेकंड स्टेज होती आणि त्याला लागणारा खर्च हा खूप होता, त्यामुळे त्याला पैशाची जरूर पडली. म्हणून त्याने त्याच्या कंपनीला विचारलं की बाबा माझे पैसे तुमच्याकडे आहे ते द्या मला. त्याच्या कंपनीच्या मालकाने धुडकावून लावलं, मग तू माझ्याकडे आला, अरे काय करता येईल का. तर मी बघितलं ती कंपनी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, म्हटलं आपण NCERT मध्ये जाऊ ना, तुझा अर्ज करू. आम्ही त्याचा अर्ज केला Section 9 खाली, ती केस चालली आणि पहिल्या केसमध्ये त्यांनी समोरच्यांनी रिप्लाय फाईल करतो म्हणून सांगितलं. रिप्लाय फाईल करता वेळ मिळाला. तर रिप्लाय फाईल करायच्या दिवशी त्या कंपनीच्या लॉयरना मला फोन आला
साहेब हे आपल्याला सेटल करता येईल का? म्हटलं का रे बाबा, काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे तुमच्या मालकाला तर सुप्रीम कोर्टापर्यंत जायचं आहे. म्हणाल नाही नाही नाही, ते त्यांना काही कळत नाही, आपण सेटल करूया. म्हणजे ठीक आहे, म्हटलं माझी काही जास्त मागणी नाही. आमच्या क्लायंटचा जो पगार अडकवून ठेवला आहे तुम्ही, तो बॅलन्सशीटमध्ये दाखवला आहे ड्यू अँड पेएबल, तो त्या दिवसापासून दिला नाही, त्या दिवसापासूनचा इंटरेस्ट आणि हा पगार, हे दोन गोष्टी मिळाल्या पाहिजेत. तुम्हाला इंटरेस्टचा रेट काय? म्हटलं त्या माणसाला लोन घ्यायला लागलं असतं त्याला 18% लागले असते. मी तुम्हाला 18% मागत नाही, पण त्याला जे ते पैसे मिळाले असते त्याने ते फिक्स्ड डिपॉझिटमध्ये ठेवले, त्याला त्याला 10-12% फिक्स्ड डिपॉझिटचा रेट होता. म्हटलं तेवढा तर इंटरेस्ट त्याला दिलं पाहिजे. मग ते निगोशिएट होऊन शेवटी 10% ॲग्री झाले आणि त्या माणसाला तो पगार आणि इंटरेस्ट ह्या दोन्ही गोष्टी त्याच्या हयातीत असताना केल्या, कारण त्याच्यानंतर लगेचच 6 महिन्यानंतर तो माणूस मारला. त्यामुळे ह्या मित्राला मी न्याय देऊ शकलो या NCERT फोरममधनं, ह्याचं मला अत्यंत आनंद आहे. त्यामुळे हे एक असं फील्ड आहे जे होतकरू जे वकील आहेत त्यांनी त्याच्यामध्ये प्रॅक्टिस नक्की करावी. विशेषतः मराठी मुलांना मी सांगेन की तुम्ही या ठिकाणी कॉर्पोरेट लॉ शिका आणि तिथे प्रॅक्टिस करा. तिथे फार मोठा स्कोप आहे, कारण हा स्कोप वाढत जाणार आहे. आणि जेवढी तुमची प्रगती आर्थिक देशाची होते तेवढ्या कंपनी जास्त येणार, तेवढ्या कंपनीचे प्रॉब्लेम होणार, तुमची प्रॅक्टिस वाढणार. सर, NCERTची जशी तुम्ही केस सांगली तशी अजून एक केस तुम्ही हँडल केली त्यांनी CAT ची. तर CAT ची काय केस होती? CAT हा सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल म्हणून जे केंद्रीय सरकारी कर्मचारी आहेत किंवा जे पब्लिक सेक्टर बँकिंगमधले आहेत जेव्हा रेल्वेमधले आहेत किंवा टेलिफोनमधले आहेत, अशा लोकांच्या ज्या केंद्रीय कर्मचारी आहेत त्यांच्या प्रमोशन, इन्क्रीमेंट या सगळ्या गोष्टी, त्यांना सस्पेन्शन, त्यांच्यावरची चार्जशीट, डोमेस्टिक इन्क्वायरी, या सगळ्या गोष्टींच्या अन्यायाविरुद्ध तुम्ही तिथे दाद मागू शकता. माझ्याकडे एक केस आली होती कस्टम डिपार्टमेंटमध्ये, जे ॲप्रेझर म्हणून आहेत. ॲप्रेझरचं काम असतं की येणाऱ्या मालाचं मूल्यांकन करणं आणि ड्युटी लावणं. तर त्याच्यावरती आरोप होता की ते चुकीचं केलं, पण तो आरोप तुम्ही ठेवताना त्याला आरोपपत्र तुम्ही वेळेत द्या. तिथे त्यांनी ते 10 वर्षांचं दिलं होतं, त्यामुळे ते 10 वर्षांचं दिलेलं आरोपपत्र कॅटने रद्दबातल ठरवलं. अशा तऱ्हेने त्याला न्याय मिळाला. तर अशा प्रकारची जी ट्रिब्युनल आहेत ते होतकरू मुलांनी त्याचा अभ्यास करावा, तिथे प्रॅक्टिस करण्याकरता भरपूर वाव आहे. सर, या जशा वाव आणणाऱ्या क्षेत्राबद्दल तुम्ही आम्हाला माहिती करून देत आहात, तसंच अजून एक खूप जास्त ज्याला वाव आहे आणि हे भविष्यात वाढतच जाणार आहे हे क्षेत्र म्हणजे सायबर लॉ. आजकाल प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल आहेच, त्याच्यामुळे सायबर लॉ हा फार महत्त्वाचा आहे आणि सायबर लॉशी निगडीत तुम्ही एक खूप इंटरेस्टिंग केस हँडल केली होती, ते आमच्या प्रेक्षकांना सांगा ना. सायबर लॉची एक फार इंटरेस्टिंग केस माझ्याकडे आली. त्यामध्ये असं आहे की प्रत्येकाचं बँकेत अकाउंट असतं आणि आपण आपल्या असं वाटतं की बँकेत आपले पैसे म्हणजे आहेत ते म्हणजे सेफ आहेत, हा आपला समज असतो. पण तो समज नाही आहे, तो गैरसमज आहे. बँकेची जी काही सायबर सिक्युरिटी वगैरे आहे ती फुल प्रूफ नसते. माझ्या एका क्लायंटची जी कंपनी आहे, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, त्याच्या अकाउंटमध्ये 1 कोटी रुपये फक्त 5 सेकंदात वाईपआउट झाले. त्याने सकाळी 9 वाजता कंपनीत आल्यानंतर बॅलन्स बघण्याकरता म्हणून गेला, तर बॅलन्स 1 कोटीने कमी झालेलं दिसल्यानंतर तो हादरला. तो धावत बँकेत गेला, बँकेतल्या मॅनेजरला विचारलं. बँकेतल्या मॅनेजरने त्यावेळा हलगर्जीपणा केला, त्यामुळे तो बघितलं नाही. मग बघितल्यानंतर, बऱ्याच वेळानंतर बघितल्यानंतर, इन्सिस्ट केल्यानंतर मग त्याने बघितलं. त्यानंतर ते पोलीस कंप्लेंट घेऊन गेले. ते सायबर लॉची पोलीस कंप्लेंट ही बँड्रामध्ये सायबर लॉचं एक सेपरेट पोलीस स्टेशन आहे, तिथे करायला लागते. त्या पोलीस स्टेशनने मग ती मुलुंड पोलीस स्टेशनला ट्रान्सफर केली, ती केस झाली. पण आम्ही इतक्या वेळेवर पटकन ॲक्शन घेतली त्यामुळे एकंदरीत 1 कोटीपैकी जवळजवळ 87 लाख रिकवर करू शकलो. म्हणजे ते जिथे ज्या ज्या बँकेत ट्रान्सफर झाले होते त्या बँकेत त्या तिथे ते स्टॉप करू शकलो. आता हे करताना त्या सायबर लॉमध्ये अनेक गोष्टी कळल्या, ज्यामध्ये मोबाईलने तुमचा मोबाईल हॅक करतो, तुमच्या बँक अकाउंटचे पासवर्ड हॅक होऊ शकतात, या सगळ्या गोष्टी हॅक होतात. त्याचं इन्व्हेस्टिगेशन पोलिसांबरोबर करताना अनेक गोष्टी आम्हाला कळल्या. त्यामध्ये हे जे 2 गुन्हेगार होते त्यांना दिल्लीवरून पकडून आणलं, ते फक्त 12वी फेर होते, पण कॉम्प्युटरमधलं नॉलेज प्रचंड, हॅकिंगचं नॉलेज प्रचंड. तर ते त्यांचा उद्योगच तो होता.
की हॅक करायचे पैसे हे करायचे ट्रान्सफर करायचे पैसे त्यांच्याकडे अल्टिमेटली पोचतात. आता मध्ये जे पार्किंग फंड असतात त्याकरता मी लोकांना सांगेन हे लोकांकरता आहे की अनेक वेळा ॲडव्हर्टाईजमेंट येते तुम्ही फक्त आम्हाला तुमचा बँक नंबर द्या घर बसल्या 10,000 रुपये कमवा अशा ॲट्रॅक्टिव्ह ॲड येतात. ह्या सगळ्या ह्या लोकांच्या ॲड असतात कारण तिथे जे पार्किंग झाले होते जे अकाउंट होल्डर होते 10 ते 12 ते बहुतेक त्याला अशा तऱ्हेने ॲडव्हर्टाईजमेंटमध्ये गुंतवून त्यांचे अकाउंट नंबर घेऊन हे जे पैसे जिकडनं चोरलेले आहे एका अकाउंटमधून ते त्यांच्या अकाउंटमध्ये गेले आणि ते सगळे सामान्य माणसं या पूर्ण ह्याच्यामध्ये अडकले गेले. आता त्यामध्ये जेव्हा ॲड्युडिकेशन झालं तिथे सेक्रेटरी मंत्रालयात जे सेक्रेटरी आहेत प्रत्येक राज्यामध्ये मंत्रालय ह्याच्यामध्ये एक सेक्रेटरी असतो IT सेक्रेटरी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी सेक्रेटरी त्याला बेसिक IT नॉलेज असणं जरुरी आहे. तो IAS ऑफिसर याच्यावरती ॲड्युडिकेशन करतो या कंप्लेंट्स. त्या ॲड्युडिकेशनचा निर्णय झाला की तिथे तुम्हाला कॉम्पन्सेशन मिळतं त्या आमच्या क्लायंटला कॉम्पन्सेशन मिळालं पैसे मिळाले प्लस इक्वल कॉम्पन्सेशन मिळालं. त्या कॉम्पन्सेशन ज्यावेळेस दिलं जातं त्याच्या विरुद्ध त्या बँका कारण ह्याच्यामध्ये काय एक बँक नाही जिथे खातं होतं ती एक बँक जिथे जिथे पार्किंग झाले फंड्स त्या सगळ्या बँका त्या प्रत्येक बँकांनी दिरंगाई दाखवलेली आहे. इतकं विलिंगली नाही केलं खूप दिरंगाई केली त्यामुळे बरेचसे पैसे जाऊ शकतात किंवा त्यांचा त्यांनी स्वतः काळजी न घेतल्यामुळे हे फ्रॉड होऊ शकतात. त्याकरता त्या प्रत्येकाला फाईन म्हणून कॉम्पन्सेशन दिलं जातं लावलं जातं. त्या सगळ्या ऑर्डरच्या विरुद्ध टेलिकॉम ट्रिब्युनल म्हणून जे आहे दिल्लीमध्ये तिथे IT केसेस चॅलेंज होतात. त्या सध्या त्या केसमधलं अपीलमध्ये मी आहे. त्या अपीलमध्ये आता जुलैमध्ये त्या बँक ऑफिसरला बोलवून IT त्याच्याकडच्या सिक्युरिटीज काय होतं ह्याचं प्रेझेंटेशन कोर्टाने करायला सांगितलेलं आहे. हे फार इंटरेस्टिंग आहे सायबर लॉ आणि होतकरू मुलांनी सायबर लॉमध्ये अभ्यास करावा. जे BSc IT आहेत त्यांनी तो जरूर करावा. आणि सायबर लॉचे अनेक कोर्सेस पण चालू आहेत त्याचाही ॲडमिशन घेऊन ते शिकावे. सर आता आपण आपल्या मुलाखतीच्या शेवटाकडे आलेलो आहोत आणि शेवटी मला तुम्हाला प्रश्न विचारायला आवडेल की आपण आत्तापर्यंत वकिली न्यायव्यवस्था वकिलांनी कुठली काळजी घ्यायला पाहिजे हे सगळं आपण ऐकतो आहोत. तुम्ही आता 25 वर्ष झाले प्रॅक्टिस करत आहात. आत्ताच्या न्यायव्यवस्थेमध्ये कुठले कुठले बदल व्हावे असं तुम्हाला वाटतं? आत्ताच्या न्यायव्यवस्थेमध्ये बदल होण्याचं म्हटलं तर सगळ्या सर्वसामान्यांना भेटणारा प्रश्न आहे की अनेक खटले हे प्रलंबित राहतात आणि त्यामुळे सामान्य जनाचं किंवा सगळ्या जनतेचा प्रश्न अडकून राहतात. त्याकरता न्यायालयीन प्रक्रियेमध्ये बदल करण्यापेक्षा न्यायालयाची संख्या वाढवावी न्यायाधीशांची संख्या वाढवावी. आता मी जे सांगितलं अनेक ट्रिब्युनल सांगितले त्या ट्रिब्युनलमध्ये जे न्यायाधीश आहेत त्यांचे अपॉइंटमेंटच झालेले नाही आहेत. एक दुसरा घातक प्रकार व्हायला लागला आहे तो असा आहे की या ट्रिब्युनलमधले जे न्यायाधीश आहेत किंवा ट्रिब्युनल मेंबर म्हणतात त्यांना त्यांचे अपॉइंटमेंट कॉन्ट्रॅक्च्युअल व्हायला लागले आहेत 3-3 वर्षाकरता. हे फार घातक आहे. हे न्यायाधीशा म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेच्या पायावरती मुळावरती जाणार आहे. अशा गोष्टी सरकारने करू नयेत कारण आपल्याकडे एक थोर परंपरा आहे जी न्यायाधीश म्हणून आपण त्यांचं नाव घेतो रामशास्त्री प्रभूणे त्यांनी प्रत्यक्ष ज्यांनी त्यांना स्थानावर बसवलं त्या पेशव्यांना सदाशिव सुनावली. म्हणजे न्यायालयीन गोष्टीचं स्वातंत्र्य हे अबाधित ठेवणं त्याच्या अपॉइंटमेंट सरकारच्या हातात असता कामा नयेत. त्यामुळे हे जे कॉन्ट्रॅक्च्युअल अपॉइंटमेंट वगैरे जे काही सुरू केलं आहे सरकारने ते बंद करावं आणि या न्यायाधीशाच्या किंवा न्यायालयीन प्रक्रियेतल्या कुठल्याही लोकांच्या अपॉइंटमेंट्स या सर्वोच्च न्यायालयाच्या एकंदरीत अखत्यारीत द्याव्या. त्या सरकारचा त्यात हस्तक्षेप असता कामा नये. हे जर बदल झाले तर बरेच प्रलंबित खटले मोकळे जातील आणि न्यायालयामधील न्यायाधीशांना पण एक मोकळेपणे काम करता येईल. सर तुम्ही न्यायव्यवस्थेमध्ये कुठले कुठले बदल व्हावेत हे आम्हाला खूप छान सांगितलं. मित्रांनो ॲडव्होकेट धर्मदेगरी सर आपल्याला आज मुलाखतीसाठी लाभले. त्यांनी होतकरू वकिलांना कुठली कुठली काळजी घ्यायला पाहिजे यशस्वी वकील होण्यासाठी काय काय पथ्य पाळायला पाहिजेत कुठल्या गोष्टी टाळायला हव्यात हे तर आपल्याला सांगितलंच. या व्यतिरिक्त
सामान्य माणसांना कुठले कुठले कायद्याचं ज्ञान असायला हवं, कुठले कुठले कायदे माहिती हवेत हे पण त्यांनी सांगितलं. याच्या व्यतिरिक्त सरांनी रंजक पद्धतीने त्यांनी हँडल केलेल्या अनेक केसेसची आपल्याला माहिती दिली. मला खात्री आहे की होतकरू वकिलांना जे नुकतंच त्यांनी सनद घेतली आहे, वकीलपत्र घेतलं आहे, त्यांना ह्या केसेस, हे किस्से, हे नॉलेज खूप जास्त उपयोगी पडेल. सर, राष्ट्रसेवक यूट्यूब चॅनलला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिलात, खूप छान मुलाखत दिलीत, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. मित्रांनो, असंच पुन्हा एकदा आपण वेगवेगळ्या असामेंच्या इंटरव्ह्यूमधून नक्की आपल्याला भेटायला येऊ. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.